तू असली मी घरात? आले एकले दारात त्यांना झाड पडले असे साईडची रावलेले तरी बरोबर सगळे सगळे मध्ये सगळे गेले आडे बी सगळे गेले काय ना बाबा फाटी ना पुढे ना गोन ना उदर तुझे नाव कितें? सोनिया साधारण परवा कितल्यांक सुमार जाले? 100 वरांचे सांचे? सांजे तू असली मी घरात? आले एकले दारात त्यांना झाड पडले असे साईडची रावलेले तरी बरोबर सावर गेलो पण चढ बाहेर आलो ते कोणाही गेलो पण तुका काय लागूंक ना मागे? काय नाही लागते तुझं पडलं धावतं धावतं वाऱ्याचे चक्कर वारे कसे व्हडलो वारो येयलो. मोठे येईल चक्कर सगळं फुल आयडून पडे सगळं धोळून गेलं वारे चढो खा असलो तुझो चढो येयलो मागीर? चढ हांगा येऊंक ना चेडे खूब तू खत तरी हेतून गेलो आणि गुळेले ते झाडे मागीर फायर ब्रिगेडची गाडी येऊन काढले ते? होय मागीर आता येयले राती बी येऊन गेले राती येऊन गेले. काळोख झालो म्हणून मागीर सकाळी येऊन काढला साधारण अंदाज येयल्ले कोण कोण तलाठी मामलेदार बी येऊन गेले न्ही? सगळे येऊन गेले सगळे सकाळी येऊन गेले राती काय करत जायना झालं तू आता तुझे किती किती डॅमेज झाला? वयले सगळे नळे गेले तुझे? सगळे सगळे मध्ये बी सगळे गेले आडे बी सगळे गेले काय ना बाबा काय ना सध्या आता पावस येत झाला तुमका रावपाक जागा ना तर? ना जागो ना पुन्हा माझं घर राहून लोकांच्या जागेला निप्पाचे सगळे दाणे झाले कामुरी नाही घरी गावले वाढलेले बाबा तीन वर्ष झाली बांबळे वयता वखटाव चालू आहे सगळे चालू आहे पोरबदल काय करतलो पैसे पाठवा म्हटलं 2000 येताना काय करतलो पट पाणी चढो किती करता तुझो? खंय कामां असता चढो? खाणं बरं पेट्रोल पंप पेट्रोल पंप. काय जातं आणि चढाक किती झाला म्हटलं तुवें? ते काय खिरे झालेलो मी बरे नाही त्यानं बांबळ आणले 4-5 वर्ष झाली लोट काढून आणले मी तो बरे नाही अजून त्याचे लोट बी काय काढून मम्मी तर पायाक रॉड घातले त्याच्या? वाढले ऑपरेशन ओढल्या पुढे गेला पोरा मेन म्हणजे फाटी ना पुढे ना गोन ना उदर नमस्कार. आम्ही सध्या खोतोड्या पंचायत क्षेत्रान असा. खोतोडे जो परवार वाडो असा हांगासर आणि काल अचानकपणे व्हडलो पावस येयलो आणि वादळ येयलें आणि सोनिया परवार ही जी एक बायल असा तिच्या घराचेर सामके मद्दी धरून एक सावरीचें झाड पडलें. ते झाड तिचे जवळ जवळ 2 ते 3 मिटराचेर असलें. ते मुळा सकट उमटून तिच्या घराचेर मद्दी पडलेले असा आणि हो जो परिवार असा तो सामको निराधार जाल्लो असा. तिच्या सांगण्याप्रमाणे ती कोविड जेन्नाच्यान जाला तेन्नाच्यान ती बरी ना खंय आणि तिचो जो चेडो असा तो चेडो चड शिकोंक ना म्हणटा ती आणि तो पेट्रोल पंपार डेली वेजीस कामाक वयता आणि तेकाय खंय चेड्याक खंय एक्सिडंट जाला आणि तेका पांयांक रॉड घातला आणि तो व्हडलेशा कामाक ना म्हणटा की तेंची जी परिस्थिती आसा ती तितली सामकी अशी बरी ना. गरीब परिस्थितीतली ती मनशां आसा ती. सो कंपेनियन ऑथॉरिटी यांच्याकडे मागता की तांकां बेगीन बेगीन कितें तरी हेल्प करची. तलाठी हांगासर मागीर फायर ब्रिगेड येवन सकाळी झाड काडले. तलाठी येवन एस्टिमेट करून दिला आणि जवळ जवळ 2 लाखांचे सुमार तेंचेर लॉस जाला अशें म्हणून अंदाजे एक तेंच्यांनी एस्टिमेट काडला. हातून जे रूफ आसा टोटल तेंचे विथ सगळे टायल्स ते सगळे गेल्ले आसा. जे मदेर आसा रुफाचे ते गेल्ले आसा आणि जे भिंती आसा ते भिंतींक सगळे क्रॅक आयिल्ले आसा. सो तांकां बेगीनच बेगीन मदतीची गरज आसा आणि सरकारान तांकां मदत करची. तर तरीच्यान प्रुडंटा खातीर कल्पेश कामस. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.